आर्थिक गुंतवणुकीसाठी योग्य पर्याय वरपे ब्रोकिंग सर्व्हिसेस एलआयसी पॉलिसी धारकांसाठी मोफत डीमॅट अकाउंट ओपनिंग सुविधा इतर कोणत्याही डीमॅट अकाउंट मधील शेअर ट्रान्सफर सुविधा आवश्यक कागदपत्र आधार कार्ड पॅन कार्ड बँक पासबुक एलआयसी पॉलिसी नंबर तेव्हा आर्थिक गुंतवणुकीसाठी एकदा अवश्य भेट द्या वरपे ब्रोकिंग सर्व्हिसेस अभंग पेट्रोल पंपा शेजारी अकोले बायपास रोड संगमनेर संपर्क 70208135 आणि 98223365 27। तू मला फार आवडतेस, तुझा मोबाईल नंबर दे, मला तुझ्याशी शारीरिक संबंध करू दे, असं म्हणत महिलेच्या अंथरुणावर झोपून 22 वर्षीय विवाहित महिलेच्या घरात घुसून विनयभंग केल्याची घटना राहुरी परिसरात घडली आहे। तर या प्रकरणी एका विरोधात गुन्हाही दाखल झालाय। पीडित महिला राहुरी बुद्रुक या ठिकाणी आई वडिलांकडे राहते। ती घरामध्ये मुलासोबत झोपलेली असताना 19 एप्रिलला पहाटे साहिल उर्फ ऋषिकेश मधुकर लोखंडे हा घरात घुसला। तुझा मोबाईल नंबर दे, तू मला खूप आवडतेस, मला तुझ्याशी शारीरिक संबंध करू दे, असं म्हणून या पीडितेला लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन करत तो तिच्या अंथरुणावर झोपला। यावेळी पीडित महिलेनं मोठ्यानं आरडाओरडा केला, तर तिच्या आवाजानं बाहेर झोपलेला तिचा पती झोपेतून उठून घरात आला। यावेळी साहिल उर्फ ऋषिकेश मधुकर लोखंडे यानं पीडित महिला आणि तिच्या पतीला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली। हा प्रकार जर कुणाला सांगितला तर तुला आणि तुझ्या पतीला जिवंत मारून टाकू अशी धमकी देऊन तो घराबाहेर पळून गेला, अशी फिर्याद या 22 वर्षीय पीडित विवाहितेनं पोलीस ठाण्यामध्ये दाखल केली आहे। तर यावरून साहिल उर्फ ऋषिकेश मधुकर लोखंडे याच्या विरोधात राहुरी पोलीस ठाण्यामध्ये विनयभंगाचा गुन्हा दाखल झालाय। या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार दिनकर चव्हाण हे करतायत। सुहास जाधव सह शरद पाचरणे, सी न्यूज मराठी, राहुरी।